चला तर मंडळी, संध्याकाळच्या जेवणासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी झटपट अशी भाजी रेडी आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे येणारे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येईल. आज मी भेंड्याची भाजी बनवणार आहे, तीही कांदा न घालता. गॅसवर ठेवली कढई आणि कढईत आता भेंडी ओतून घेऊया आपण आणि छान अशी भाजून घेऊया. ही भेंड्याची भाजी बनवण्यासाठी भेंडी जाड कापावी. थोडंसं तेल घालून छान असं परतून घेऊया. भेंडी छान अशी परतून झाली. आता भेंडीचा चिकटपणा जाण्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू आहे ते पिळून घेऊया आणि छान परतून घेऊया. भेंडी एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. आपली भेंडी छान अशी परतून झाली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये थोडी हळद टाकूया, लाल मिरची पावडर टाकूया आणि मालवणी मसाला टाकूया 1 चमचा आणि छान अशी भेंडी परतून घेऊया. सगळे मसाले भेंडीला असे छान लागले पाहिजे एकत्र. खूप कमी वेळात ही भाजी तयार होते. अगदी घाई गडबड असेल तर तुम्ही मुलांना टिफिनसाठी किंवा नैवेद्यासाठी सुद्धा ही भाजी बनवून दाखवू शकता. ही भाजी तुम्ही कांदा आणि हिरवी मिरची घालूनही करू शकता आणि वरून थोडं खोबरं घालू शकता. आता चवीपुरता मीठ घालूया आपण आणि परतून घेऊया भाजी. आता 2 मिनटं झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊया. 2 मिनटं झाली आहेत. झाकण उघडून घेऊया आणि भाजी परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. तयार आहे आपली झटपट भेंड्याची भाजी. तुम्हीही अशी करून खा. चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. चला तर मग तयार आहे भेंड्याची भाजी. तुम्ही सुद्धा अशी भाजी करा आणि तुमच्या मुलांना खायला द्या.